मम्मी अम्मी आलू की स्नैक्स बना दूं? बना दे बेटा. हमारी हम सफर आय लाईक युअर ब्युटी आय लाईक युअर फॅशन तुझ्यावर थांबून आहे माझी नजर एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे. ले मैं बना दे, देख मैंने आलू की स्नैक्स खा के बता कैसे हैं. कैसे लग रहे हैं मम्मी स्नैक्स? बहुत बढ़िया है.